आजचे श्री श्री भक्ती विनोद ठाकूर तिरुभाव दिवस भजन संध्याक ಒಟ್ಟು वैष्णव बांधवांक हार्दिक स्वागत. भागवत पुराण कोंकणी टीमांतल्यान हांव तुमकां हृदयपूर्वक स्वागत करते आसा. आयज आमी एक महान वैष्णव आनी आमगेले गौडीय वैष्णव संप्रदायाचे एक व्हेरी स्ट्रॉंग गुरु श्री भक्ती विनोद ठाकूर आले तांगेले सिरीज भजन्स आयकुचे वते आसाची. तशीच एक भजन जाल्या नंतर एक पिक्चर क्विज वरे आसा जी. सो ಒಟ್ಟು लोकांना आजी क्विजांत वरे भागवहिसूंक म्हण हांव विनंती करता. रेज हँड करीत ना जाल्यार तुम्ही तुमकां रेज हँड ऑप्शन कळना म्हणजे जाल्यार तुम्ही पिक्चर दाखयल्या नंतर तुम्ही म्हाका सांगून घेवन अनम्यूट करून आन्सर सांगित. दयकर न्हू ಒಟ್ಟು लोक अनम्यूट करना अशी म्हळ्यार एकापटे आन्सर सांगनाकाची हांव अवकाश दितात आनी नाव सांगिल्ले लोक तांणी आन्सर दिवेत. आन्सर्स आमगेले वैष्णव आचार्यस ब्रह्म माधव गौडी संप्रदायाचे आचार्यस ಬಗ್ಗೆ पिक्चर्स उरता. सो एवरी भजन जाल्या नंतर ऑडियन्साक अनम्यूट करून तांणी क्विजान भागवहिसूं येता. आयचे आमी सेशन म्हाका आदरणीय हेसगेस मुरलीधर चरण प्रभून आज्ञे प्रकार आज हांव हे सेशन चलोवन दिवका म्हणून तुमगेले पुऱ्या वैष्णवाले आशीर्वाद घेते आसा. आणि तशीच मंगलाचरण प्रेयर सांगून घेवन आयचे सेशन आमी स्टार्ट करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजाता सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजना सहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च. नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरत्विषे नमः. हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओं विष्णुपदाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंदा. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. आज श्रील भक्ती विनोद ठाकूर आले तिरुभाव दिवस म्हणून आज भक्ती विनोद ठाकूर आले प्रणती वरे सांगया. नमो भक्ति विनोदाय सच्चिदानंद नामिने गौर शक्ति स्वरूपाय रूपानुग वरायते. हरे कृष्ण. सो आयचे आमी फर्स्ट भजन आयकुचे वचे. स्वाती कामत माताजी आमकां केशव तुवा जगत विचित्र ते भजन सांगच्याक येते आसाची. स्वाती माताजी तुम्ही स्टार्ट करीत. हरे कृष्णा सगळ्यांचे प्रयत्न करता असा भक्ती विनोद ठाकूर आमी बरयल्ले केशव तुवा. केशवा तुवा जगत विचित्र केशवा तुवा जगत विचित्र परम विशाल पागे भगवान ब्रह्मई परम विपाके भगवान ब्रह्मई कलु रंग बहुचित्रा परम विपाके भगवान ब्रह्मई कलु रंग बहुचित्रा केशव तुवा जगत विचित्र
स्मृति आमर जंत्रणा क्लेश दहने दही जाई तुम पदवी स्मृति आमर जंत्रणा क्लेश दहने दही जाई कपिल पतंजलि गौतम फल भोजी कपिल पतंजलि गौतम फल भोजी जैमिनी बोधावे घाई केशव तुवा जगत विचित्र तब कोई निज मते भक्ति मुक्ति आचरो तब कोई निज मते भक्ति मुक्ति आचरो आतई नानाविध पांडा सो सब वंचक तव भक्ति बहिर्मुख सो सब वंचक तव भक्ति बहिर्मुख घटो में विषम परमाद सो सब वंचक तुम भक्ति बहिर्मुख घटो में विषम परमाद केशव तुम जगत विचित्र वै मुख वंचने भट सो साबु निरनिलो विविध पसार वै मुख वंचने भट सो साबु निरनिलो विविध पसार दंडवती दूर तो भक्ति विनोद भेलो दंडवत दूर तो भक्ति विनोद भेलो भक्त चरण करी सारा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे केशव तुवा जगत विचित्र हरे कृष्ण थैंक यू ಹರೇ ಕೃಷ್ಣ. धन्यवाद स्वाती अक्का. मस्त चंदकरनो मधुर जावंगेनो भजन सांगून दिलं आमका. फर्स्ट भजन आयचे भजन संध्याचे हे भजन शरणागती पुस्तकातुल्यान घेतिल्ले इज श्रील भक्तिविनोद ठाकूरान मस्त पुस्तक बरयल्ले तंतू शरणागती एक कलेक्शन ऑफ पोएम्स आणि तंतूल एक भजन है. सो हाजे भजनाचे तुलन त्यांनी श्रील भक्तिविनोद ठाकूर आमका कृष्णाल पादचरणांतू कशी शरण घेवचे म्हणून सांगते आसाची. तांगेल समयांतू मस्त अपसंप्रदाय स्टार्ट जाल्ले. सो त्यांनी ऍक्च्युअली अशी सांगता की म्हळ्यार कृष्णा कॉन्शियस मुवमेंट
तांनीवर एक तांगेल एक मूल तुलन स्टार्ट जाल्ले तांणी मस्त अपर संप्रदायक फाइंड आउट करगेन तांका नाश करगेन तांणी कृष्णा कॉन्शियसनेसाचे मूल एक स्थापन केले व्हॉट इट एक्चुअली इज नाव आणि तांणी तेन्ना तांगेल टायमान तांणी स्टार्ट जावचे तांणी प्रिचिंग स्टार्ट जावचे पहिले वैष्णव म्हणले एक मस्त म्हळ्यार तांणी पुरे लोक वैष्णव जावचे रेडी नाशिल्ले सो बिकॉज हे अपर संप्रदाय मस्त म्हळ्यार वायट नाव घेतिल्ले बट केन्ना भक्तिविनोद ठाकुरान प्रिचिंग स्टार्ट केले तेन्ना पुरे करप्ट सिद्धांताक वापस हाडून तांणी कृष्णा कॉन्शियसनेसाक वापस स्थापन केले आणि ताका एक वैष्णव म्हणले एक कितलो महान उरता म्हणून तांणी एक तांगेल बुक्सांतू तांगेल पदांतू मस्त आम्ही कशी भगवंताल पादचरणांतू स्मरण करका म्हणता आम्ही तांणी आमकां शिकोवन दिले धन्यवाद स्वाती माताजी आता नेक्स्ट आम्ही फर्स्ट पिक्चर क्विज स्टार्ट करूया फर्स्ट आयचे फर्स्ट पिक्चर कोणे तरी गोतुरल्यार तांणी रेज हँड करिता आणि हांगेल बगे एक आनी कोण आणि हांगेल बगे एक लाईन सांगो येता कोणे अनम्यूट यस यस फर्स्ट रेज हँड स्वाती माते स्वाती कामत स्वाती एकान प्लीज सांगाचे नामाचार्य भक्तिविनोद ठाकूर होय हांगेल एक दोन पुस्तक सांगताचे वतना ओके आणि कोणाले म्हळ्यार आमगेले अनेक आचार्य जाले आणि एक फादर आणि म्हळ्यार तांगेल बापाय आणि आमगेले आचार्यान हांगेल नेक्स्ट हांगेल पूतूच आमगेल हांगेल जाल्या नंतर गौरकिशोर बाबाजी महाराज जाल्या नंतर अनेक आमगेले लाईन अंत ताचे तांणी कोण म्हणून सांगतावे आणि कोणे तरी सांगताचे भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकुराला आनु थैंक यू माताजी आणि हांगेले पूतू इज श्रीला भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकूर ऑल्सो नोन एज लायन गुरु तांणी श्रीला आमगेल श्रीला प्रभुपाद आले गुरु महाराज सो हांगेले आणि श्रीला भक्तिविनोद ठाकूर आणि आमगेल गुरु परंपरेंतू आमगे श्रीला प्रभुपाद तांगेल पहिले श्रीला भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकूर तांगेल पहिले गौर किशोरदास बाबाजी महाराज तांगेल पहिले भक्तिविनोद ठाकूर येताची सो हे आमगेल फर्स्ट आजी पिक्चर क्विजाचे आज नंतर आम्ही अनेक भजन जाल्या नंतर आम्ही नेक्स्ट पिक्चर क्विज खेळया सो आता नेक्स्ट भजन सांगच्या येतेसाची अश्विनी कामत माताजी तांणी आमकां गाय गौर मधुर स्वरे भजन सांगच्या येतेसाची माताजी तुम्ही स्टार्ट करा हरे कृष्ण गाय गौरा मधुर स्वरे गाय गौरा मधुर स्वरे गाय गौरा मधुर स्वरे हरे कृष्णा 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 हरे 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 रामा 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 हरे हरे
मधुर स्वरे ग्रहे ठाको वने ठाको सदा हरि बोले डाको ग्रहे ठाको वने ठाको सदा हरि बोले डाको सुखी दुखी भूलो नको वदने हरि नाम कोरो रे सुखी दुखी भूलो नको वदने हरि नाम कोरो रे गाय गोरा मधुर स्वरे गाय गोरा मधुर स्वरे माया जाली बाधा होई आछो मीचे काजालुई माया जाली बाधा होई आछो मीचे काजालुई एखोनाची तन पिये राधा माधव नाम बोलो रे एखोनाची तन पिये राधा माधव नाम बोलो रे गाय गोरा मधुर स्वरे गाय गोरा मधुर स्वरे जीवन हो इलो शेष ना भाजिले ऋषिकेश जीवन हो इलो शेष ना भाजिले ऋषिकेश भक्ति विनोद पदेश एक बार नाम से मातुरे भक्ति विनोद पदेश एक बार नाम से मातुरे गाय गोरा मधुर स्वरे गाय गोरा मधुर स्वरे हरे कृष्णा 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 हरे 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 रामा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा रामा हरे हरे गाय गोरा मधुर स्वरे गाय गोरा मधुर स्वरे गाय गोरा मधुर स्वरे हरे कृष्ण हरे कृष्णा मस्त धन्यवाद माताजी मस्त मधुर जावनो मस्त चंदकारनो तुम्ही भजन सांगून दिले मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा हे भजन श्रीला भक्तिविनोद ठाकूराला गीतावली
कलेक्शनांतल्यान घेतिल्ले आनी तो श्रीला भक्तिनाथ ठाकूर हरिनामाचे महिमे आनी हरिनाम आमी ओटो लोकांन जप करका हरे कृष्ण महामंत्र जप करका म्हणून आमकां सांगते आसाची हे भजन अंतू नेक्स्ट आमकां भजन हेमापै माताजी सांगच्या येते आसाची ताचेकिंत पहिले आमी नेक्स्ट पिक्चर क्विज खेळया कोणाल जल्लो आसा तांणी प्लीज दुसऱ्याक चान्स दियाची आणि फर्स्ट आन्सर सांगिल्ले स्वाती माताजी का हरी बोल at next slide so कोणे तरी सांगेता आणि कोण म्हणून सांगेत आयडेंटिफाय करका सांगू आहे प्रभूजी हा हेमाबाई माताजी सांगायचे चैतन्य प्रभू महाराज गौरांग महाप्रभू महाराज नाही माताजी कोणीतरी अनेक प्लॅन कोणीतरी गोतशील सांगत आज हांगेले वरे तिरोभाव दिवस आणि वरे आज हांगेल वरे एक स्पेशल डे हांगेल वरे तिरोभाव दिवसाची एकलो गदाधर मथुरा माताजी दुसरे लोक परत चान्स दिवका माताजी हरे कृष्ण थँक्यू माताजी मथुरा माताजीन सांगले गदाधर पंडित हांगेले डिसअपियरन्स ते तिरोभाव दिवसाची आम्ही पळयत आमगेले पंचतत्वांतूची चैतन्य महाप्रभूले लेफ्ट साइड हिज राइट हँड तांगेल तग उरता केन्नाची आणि लेफ्ट हँड वयर उरता सो तशी आम्ही पंचतत्वांत आम्ही करेक्ट ऑब्जर्व केल्यारी नित्यानंद प्रभूजीले लेफ्ट हँड तग आसा आणि राइट हँड वयर आसा गदाधर पंडिताले तांगेले राइट हँड तग उरून लेफ्ट हँड वयर उरता आम्ही पंचतत्व मायापुराची डिटेल्स पळयल्यारी ऑब्जर्व केल्यारी आमकां कळता आज हांगेल वरे तिरोभाव दिवस आम्ही हांगेले बरे आश्रय घेवका हानी कोणे तरी सांगितलं हानी कोणाले अवतार म्हणून कोणे सांगील नाशिल लोक कोणे सांगितलं आणि कोणाला अवतार म्हणून कोणे अनम्यूट करून सांगू येता हरे कृष्णा हा सांगा श्रीमती राधाराणी श्रीमती राधाराणी येस माताजी थँक्यू व्हेरी मच हरी बोल ज्योतिकिणी माताजी आणि मथुरा माताजी का हरी बोल क्वेश्चन आन्सर केलाय का हेमाबाई माताजी नेक्स्ट आमका नेक्स्ट भजन सांगून दिवचे इतिहासाची माताजी ओव्हर टू यू हरे कृष्णा सकाळांक नमस्कारू श्रीला भक्तिविनोद ठाकूर प्रभुजी का वंदन करून विभावरी शेष भजन सांगतस विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा बोलो हरी हरी मुकुंद मुरारी राम कृष्ण हयग्रीवा बोलो हरी हरी मुकुंद मुरारी राम कृष्ण हयग्रीवा विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा नरसिंह वामन श्री मधुसूदन वजेंद्र नंदन श्याम नरसिंह वामन श्री मधुसूदन वजेंद्र नंदन श्याम पूतन घातन कैठब शातन जय दशरथी राम पूतन घातन कैठब शातन जय दशरथी राम
विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीव यशोदा दुलाल गोविंद गोपाल वृंदावन पुरंदर यशोदा दुलाल गोविंद गोपाल वृंदावन पुरंदर गोपी प्रिय जन राधिका रमण भुवन सुंदर वर गोपी प्रिय जन राधिका रमण भुवन सुंदर वर विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीव रावणांत कर माखन तस्कर गोपी जन वस्त्रहारी रावणांत कर माखन तस्कर गोपी जन वस्त्रहारी ब्रजर राकल गोप वृंदापल चित्त हरी बंसीधारी ब्रजर राकल गोप वृंदापल चित्त हरी बंसीधारी विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीव योगेंद्र वंदन श्रीनंद नंदन ब्रज जन भयहारी योगेंद्र वंदन श्रीनंद नंदन ब्रज जन भयहारी नवीन नीरद रूप मनोहर मोहन बंसी बिहारी नवीन नीरद रूप मनोहर मोहन बंसी बिहारी विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा यशोदानंदन कंस निषूदन निकुंज रास विलासी यशोदानंदन कंस निषूदन निकुंज रास विलासी कदंब कानन रास परायण वृंदाविपीन निवासी कदंब कानन रास परायण वृंदाविपीन निवासी विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा आनंद वर्धन प्रेम निकेतन उलसर जो जग काम आनंद वर्धन प्रेम निकेतन उलसर जो जग काम गोपांगणा गण चित्त विनोदन समस्त गुण गण धाम गोपांगणा गण चित्त विनोदन समस्त गुण गण धाम विभावरी शेष आलोक प्रवेश
निद्राचारी उठो जीव, यमुना जीवन केली परायण, मानस चंद्र चकोर, यमुना जीवन केली परायण, मानस चंद्र चकोर, नाम सुधारस गावो कृष्णा जस, राखो वचन मन मोरा, नाम सुधारस गावो कृष्णा जस, राखो वचन मन मोरा, विभावरी शेष आलोक प्रवेश, निद्राचारी उठो जीव, बोलो हरि हरि मुकुंद मुरारी, राम कृष्ण हयग्रीव, राम कृष्ण हयग्रीव, राम कृष्ण हयग्रीव, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, विभावरी शेष आलोक प्रवेश, निद्राचारी उठो जीवा। श्रीला भक्ति विनोद ठाकुर प्रभु जी की जय, श्रीला प्रभुपाद की जय। हरे कृष्णा। हरे कृष्णा माताजी, मस्त छंद करून मस्त भावपूर्ण जाऊन तुम्ही आमका विभावरी शेष भजन सांगून दिले, मस्त मस्त धन्यवाद तुमका। हे भजनांतू श्रीला भक्ती विनोद ठाकूर आमका नॉर्मल जीव तांका जागोवच्या प्रयत्न आणि ब्रजाचे कृष्णाले ब्रजाचे लीला पुरे आमका हे भजनांतू सांगून दिते आसाची। आम्ही हरिनाम चढ चढ करून भजन करका म्हणून गेलो त्यांनी सांगून दिते आसाची। मस्त मस्त धन्यवाद माताजी। हरे कृष्ण। नेक्स्ट आमका भजन शिल्पा हेगडे माताजी सांगच्या येत आसाची। ताजेकिंता पहिले आमगेल नेक्स्ट पिक्चर कोणा तरी गोतुरल्यार सांगू येता, तांणी अनम्यूट करून सांगू येता। व्हेरी इजी। कोणे सांगता अनम्यूट करून सांगू येता, कोणे सांग नाशिल्लो आतापासून। हा माता जयंती नायक माताजी सांगायची। हरे कृष्ण प्रभुजी। हा भक्ति सिद्धांत सरस्वती महाराज। हरि बोल। वेरी करेक्ट। हरे कृष्णा। हरे कृष्ण। आणि
कोणाल गुरु म्हण होता सर. वे भक्ती सिद्धांत आमगेले प्रभुपाद आमगेले गुरु. हरी बोल माताजी, थँक्यू. हांगेल 2 इन्स्ट्रक्शन्स म्हळ्यार खंयचे तरी 2 इन्स्ट्रक्शन्स श्रील प्रभुपादाकांनी 2 मेन इन्स्ट्रक्शन्स दिले ते सांगे वयता. वे तांकां सांगताची की वेस्टर्न कंट्रीज वचून हरिनामाचे इम्पॉर्टन्स सांगून दिवका आणि पुरा जनांक नाम जपनी करूक सांगका म्हण सांगताची. मस्त, तांगेले धन्यवाद आदेश माताजी. येस, हरे हा सांगा माताजी, कंटिन्यू करा. तांगेले आदेश प्रकार आमगेले प्रभुपाद तांगेले आदेश पालन करताची आणि आज आमगेले इस्कॉन इतली लायक जावच्याक कारण तांनीच. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मस्त चंदकन सांगलं तुम्ही आन्सर. हरी बोल जयंती नायक माताजी का. अनेक इन्स्ट्रक्शन अनेक इन्स्ट्रक्शन कसं की म्हळ्यार whenever you get money print books म्हण सांगेल त्यांनी. सो आमगेले बुक डिस्ट्रीब्युशन मेला आणि जाते उरता डिसेंबर अंतनी. सो तांगेले इन्स्ट्रक्शन प्रकार whenever म्हळ्यार प्रभुपादजीन आमगेले बुक डिस्ट्रीब्युशन अंतू मस्त आमका प्रोत्साहन दिला आणि त्यांनी मस्त मुखार वरे बुक डिस्ट्रीब्युशन करका आणि बुक्सा थ्रू प्रचार जावका म्हणून तांगेले अनेक इन्स्ट्रक्शन आशिल्ले. मस्त धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नेक्स्ट शिल्पा हेगडे माताजी, तुम्ही कंटिन्यू करीत भजन. नेक्स्ट भजन. हरे कृष्ण. श्रीला भक्ती विनोद ठाकूरांक नमस्कार करताची. हांव या अमार जीवन पद्य सांगता स भजन. अमार जीवन सदा पापेरत नाही को पुण्येर लेश. अमार जीवन सदा पापेरत नाही को पुण्येर लेश. परे उद्वेग दियाचे जे कोतो, परे उद्वेग दियाचे जे कोतो, दियाचे जीवीर क्लेश. अमार जीवन सदा पापेरत नाही को पुण्येर लेश. निज सुख लागी पापे नाही डोरे, डोयाहीन स्वार्थ पारो. निज सुख लागी पापे नाही डोरे, डोयाहीन स्वार्थ पारो. परसुखे दुखी सदा मिथ्याभाषी, परसुखे दुखी सदा मिथ्याभाषी, पर दुःख सुख करो. अमार जीवन सदा पापेरत नाही को पुण्येर लेश. आशिष कामना हृदय माझे मोरे, क्रोधी दंबा परायण. आशिष कामना हृदय माझे मोरे, क्रोधी दंबा परायण. मदमत सदा विषयी मोहित, मदमत सदा विषयी मोहित, हिंसा गर्वा विभूषण. अमार जीवन सदा पापेरत नाही को पुण्येर लेश. निद्रालस्याहात सुकर्य वीरात, आकार्य उद्योगी आम्ही. निद्रालस्याहात सुकर्य वीरात, आकार्ये उद्योगी आम्ही. प्रतिष्ठा लागिया सातिया चरण, प्रतिष्ठा लागिया सातिया चरण. लोभाहास्त सदा कामी. अमार जीवन सदा पापेरत नाही को पुण्येर लेश. येईनो दुर्जन सज्जन वर्जित, अपराधी निरंतर.
येईनो दुर्जन सज्जन वर्जित अपराधी निरंतर शुभ कार्य शून्य सदा नर्तमान शुभ कार्य शून्य सदा नर्तमान नाना दुःखे जराजर अमार जीवन सदा पापेरत नाही को पुण्यरलीश बाद्रकेय कोण उपाय विहीन ताते दीन अकिंचन बार्धके कोण उपाय विहीन ताते दीन अकिंचन भक्ती विनोद प्रभुर चरणे भक्ती विनोद प्रभुर चरणे कोरे दुःख निवेदन अमार जीवन सदा पापेरत नाही को पुण्यरलेश हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण प्रभु हरे कृष्णा. मस्त, धन्यवाद माताजी. कशी मस्त भावपूर्ण जाऊन मस्त छंद जाऊन मस्त छंद भजन श्रीला भक्तिविनोद ठाकूर आले. त्यांनी एक जीवन कशी त्यांनी नित्य सिद्ध असताना मग तांगेल जीवन केन्ना पापेरात उरना बट त्यांनी आमगेल खातीर कशी आता गेल्या राधिका भाव माताजीन मेसेज गेला की व्हेरी so much depth and meaning to this bhajan. So why भजनांत मस्त डीप मिनिंग असं की त्यांनी नॉर्मल जीवाले भावा खातीर म्हणजे आमगेल खातीर आम्ही आमकां भक्तीवरे कशी करका म्हणून त्यांनी शिकून दिले. कसं आम प्रेयर सेना जाल्यार आम्ही कशी प्रेयर करका म्हणून त्यांनी आमकां शिकून दिले. तांगेल जीवन त्यांनी मस्त ऑलरेडी त्यांनी नित्य सिद्ध उरताची तांकां कसं नाही तांगेल जीवनांत त्यांनी तांगेल जीवनांत कसं नाही अडचण उरना बट त्यांनी आमकां तांगेल जीवना थ्रू तांगेल पोयमा थ्रू कशी भक्ती करका आणि कशी प्रेयर करका म्हणून वरे त्यांनी शिकून दिताची. कशी की आमगेल टिचर्साक आमकां ओटो गोतुरता आमगेल स्कुलांत बट त्यांनी आमगेल हात दवर घेवन बरे सिताचे आणि आमगेल बरशी रिपीट करतात. त्यांनी तशें नाही की म्हळ्यार तांगे टिचर्साक वरे तांणी वरे आमगेल बरशी शिकते आसत नाही तशें नाही तांकां पुरे गोतुरता बट त्यांनी आमगेल खातीर वापस रिपीट करताची आमगेल म्हणजे स्टुडंट्साक कळका म्हणून. सो मस्त धन्यवाद तुमकां अमर जीवन सदा पापेरत भजन संगीलक. नेक्स्ट भजन आमकां दीपा भट माताजी सांगचे येताची ताचे की पहिले हाजे एक रिलेटेड हे भजनाचे रिलेटेड एक श्लोक आज आयकता आशिल्लो. अश्वत की म्हळ्यार भागवतम श्रीमद भागवतम 3 स्कंदाचे 5 अध्यायाचे 3 श्लोक. जनस्य कृष्ण द्विमुखस्य दैवात् अधर्मशीलस्य सुदुःखितस्य अनुग्रहाय चरन्ति नूनं भूतानि भव्यानि जनार्दनस्य. अश की म्हळ्यार की कशी ग्रेट सोल्स तांणी ऑल ओव्हर द वर्ल्ड ट्रॅव्हल करताची जस्ट म्हळ्यार तांगेल नॉर्मल जिवा खातीर तांणी तांगेल लायफाची एक एग्जाम्पल दिवन आमकां शिकयताची. हे श्रीमद भागवतमांतू आमकां आयकूं येता. परपोट मस्त छंद आसा. केन्ना तरी टायम मेळ्ळ्यार तुमी श्लोक शिकूं येता. 3 स्कंदाचे 5 अध्यायाचे 3 श्लोक. हे नेक्स्ट आमी नेक्स्ट भजनाक वचकिंत पयलीं आमगेल नेक्स्ट पिक्चर शेअर करता आसा. कोणाक कळल्यार तांणी आमकां अनम्यूट करून सांगितलं. कोणे तरी तांत आमगेले 2 आचार्य आसाचे आमगेले ब्रह्म मध्व गौडी संप्रदायाचे 2 आचार्य आसा. हे आचार्य नाव आणि तांणी कसं हे फोटो सिग्निफिकन्स सांगा. कोणे सांगता कोणे सांग नाशिल्लो आन्सर सांग नाशिल्लो कोणे अनम्यूट करून सांगू येतं. प्रभुजी एक व्यास असं वय माताजी करेक्ट आहे.
आणि शिल्पा हेगडे माताजी सांगात नेक्स्ट. ಉಡುಪಿ ಮಠ ತನ್ಗೆಲ್ಲ ಆಯ್ತು ಹೊರಡ್ತಾನೆ. होय माताजी करेक्ट माधव प्रभु माधव माधव आचार्य. हा अरे बोल आमगेल संप्रदायाचे ब्रह्म माधव गवडीय संप्रदायाचे मध्येच नाव मध्वा श्रीपाद मध्वाचार्य आणि त्यांनी तांगेल व्यासदेव तुलना त्यांनी हिमालय वचूंगेनो त्यांनी तांगेल तुलना वेदांत सूत्र आणि श्रीमद भागवतमाचे ज्ञान घेताची त्यांनी मध्वाचार्य जलतेन त्यांनी थंय हिमालय वचूंगेन त्यांनी मेळचेसा तांगेल अंतू आमगेले ब्रह्म माधव गवडी संप्रदायाचे एक प्रॉमिनंट आचार्य म्हणे तांगेले संप्रदायांतू श्री चैतन्य महाप्रभून तांका सांगील प्रकार त्यांनी ह्याची संप्रदाय तुमगेले संप्रदायांतू येऊन घेऊन हांव श्री कृष्ण परमात्मा स्वयं जाऊन येऊन घेऊन त्यांनी हरे कृष्ण महामंत्र प्रचार केले वेस्ट बेंगॉल अंतू नवद्वीप मायापूर धामांतू. सो हे तांगेल पिक्चर आणि आमगेले वेद व्यास त्यांनी वरे आमगेल ब्रह्म माधव गवडी संप्रदायात येताची. सो हे दोन आचार्य झाले एक व्हेरी ब्युटिफुल पिक्चर है. आन्सर सांगेले नशील कोण म्हणून आन्सर सांगेले 2-3 लोकांक मस्त मस्त धन्यवाद आणि हरी बोल व्हेरी अटेंटिव्ह जावन आसाची. आता मी नेक्स्ट पिक्चर वच पहिले आम्ही नेक्स्ट भजनाक वचया. दीपा भट माताजी तुम्ही कंटिन्यू कर. हरे कृष्ण. श्रील भक्ति विनोद ठाकुर कोटि कोटि नमन प्रणाम करूं आमगे भजन स्टार्ट. बोल हरि बोल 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 मानेरानंदे भाई बोल हरि बोल मानेरानंदे भाई बोल हरि बोल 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 जना में सुखे बोल हरि बोल जना में सुखे बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल मानव जन्म पे भाई बोल हरि बोल मानव जन्म पे भाई बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल सुखे थाको दुखे थाको बोल हरि बोल सुखे थाको दुखे थाको बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल संपदे विपदे भाई बोल हरि बोल संपदे विपदे भाई बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल गृहे थाके वने थाको बोल हरि बोल गृहे थाको वने थाको बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल कृष्णेर संसारे थाकी बोल हरि बोल कृष्णेर संसारे थाकी बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल असत्संग चारी भाई बोल हरि बोल असत्संग चारी भाई बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल वैष्णवे चरणे पड़ी
बोल हरी बोल, वैष्णवाच्या चरणी पडी बोल हरी बोल, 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 बोल हरी बोल. गौर नित्यानंद बोल, गौर नित्यानंद बोल, गौर गदाधर बोल, गौर गदाधर बोल, गौर अद्वैत बोल, गौर अद्वैत बोल, बोल हरि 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 बोल. मनेरानंदे भाई बोल हरि बोल, मनेरानंदे भाई बोल हरि बोल, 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 बोल हरि बोल. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे. बोल हरि बोल, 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 बोल हरि बोल. हरे कृष्ण. हरे कृष्णा माताजी. मस्त मस्त धन्यवाद. मस्त चंद करणं, मस्त भावपूर्ण जाऊन तुम्ही आम्ही आजी तुम्ही आमका आजी हे भजन सांगून दिलं. मस्त मस्त धन्यवाद तुमका. आमका मस्त प्रोत्साहन जाता तुम्ही इतलं उत्साहान भजन सांगितलं आमका रे मस्त प्रोत्साहन येता असल प्रोग्राम करताना. सो मस्त मस्त धन्यवाद तुमका की ह्या भजनान तू श्रील भक्तिविनोद ठाकूर आमका मस्त मस्त हरिनाम कशी घेवचे म्हणून आमका सांगून दिता. कशी गौर नित्यानंद त्यांनी नित्यानंद प्रभूजी आणि हरिदास ठाकूर त्यांनी घराघरा वचून मोठो लोकांक हरे कृष्ण महामंत्र जप करचे म्हणून आणि आमकां सांगून दित आशिल्ले. तशी आमकां भक्तिविनोद ठाकूर आमकां भजना थ्रू हरे कृष्ण महामंत्र आणि हरि बोल जप करचे हरिनाम संकीर्तन करका म्हणून आमकां शिकवून दिताची. मस्त मस्त धन्यवाद तुमका आजी आमकां हे भजन सांगून दिल्याक. हरे कृष्ण. आता नेक्स्ट हाका फोटो क्विज जावचकिंत पहिले एक भक्तिविनोद ठाकूर आले एक तांगेले जीवनशैली कशी आशिल्ले म्हणून एक स्लाइडांत हांव एक कलेक्ट केला. सो तांगेले डेली शेड्यूल तांणी एक तांगेले बघ एक 2 निमिषाचे एक सांगता आसा की तांणी तेन्ना कालान तू मॅजिस्ट्रेट आशिल्ले. सो तांणी एक कालान तो हाय लेवल जज टाइप तेन्ना आणि त्यांनी तांगेले डेली शेड्यूल तुम्ही आता पळयता आसाची म्हळ्यार मस्त तांणी मस्त कम्युनिटी आशिल्ले. तांणी रात्री 10 गंटल्यान सकाळी 4 गंटल्यान पुस्तक बरवचे आशिल्ले. मस्त मस्त तांणी भजन आणि मस्त सिद्धांत तांणी बरोवचे आशिल्ले. आणि तांणी तशीच तांणी गृहस्थ जावन आशिल्ले तांणी तांगेले एक मॅजिस्ट्रेट पोझिशन मस्त व्हड आशिल्ले. आणि तांणी कोर्टाक आनी गेले तेन्ना सकाळी 10 गंटे वचून दनपार 1 गंटे येवन वापस तांणी 5 गंटे बसून कोर्टांत उरत आशिल्ले. मदीं मदीं खंय गॅप मेळता आशिल्ले तांणी थोडो वेळ रेस्ट घेत आशिल्ले. आणि मस्त वेळ तांणी संस्कृत बुक्साक आनी बेंगॉलीन ट्रान्सलेशन करचे आणि वैष्णव सिद्धांताक स्थापना करचे तो मस्त तांगेले सहकार तांगेले एक तांगेले कॉन्ट्रिब्युशन आसा आमगेले हरे कृष्ण मुवमेंटांतू. मस्त आमी एका दिसाची मस्त भजन्स मस्त बुक्स तांगेले हाच्यान आमी पळयताचे. आमगेले हरे कृष्ण हांतू 2 प्रायमरी परमपूज्य भक्ती रसामृत स्वामी महाराज सांगतात त्यांनी 2 प्रायमरी आम्ही आचार्य झाले भजन संघाचे. एक नरोत्तम दास ठाकूर आणि भक्तिविनोद ठाकूर. दुसरा आचार्य झाले संघाची बट प्रायमरली आम्ही ह्या 2 आचार्य झाले
भजन सांगताची आणि आम्ही पळोयत तांगेल स्केड्यूल म्हळ्यार तांणी इवन दो गृहस्थ जावन असल्यार वरे तांणी एक ही वॉज नॉट लेस देन अ सन्यासी सो तेका तर तांकां 7th गोस्वामी म्हण वरे आपयत आशिल्ले श्रील भक्तिविनोद ठाकुराक सो तांणी 6 गोस्वामीचा नंतर तांणी 7th गोस्वामी म्हण वरे सांगता आशिल्ले तांकां इवन दो गृहस्थ असल्यार वरे तांणी एक सन्यासीचे जीवन तांगेलें आशिल्लें तांगेलें मस्त व्हेरी लेस टाइम तांणी स्लीप करता आशिल्ले आनी तांगेलें तांणी जीवन तांणी तशी चलयत आशिल्लें म्हळ्यार तांणी बुक्स मस्त वेळ तांणी बुक्स बरोवचे आनी तांणी भजन बरोवचे हातूंचे कॉन्ट्रिब्युशन करता आशिल्ले सो हे एक सॉंग्स शेअर करता आशिल्ले आतां आमी नेक्स्ट आमगेल क्विजांत नेक्स्ट पोस्टर शेअर करता ह्या पिक्चरांत आशिल्ले कोण म्हण सांगा कोणे तरी गोत उरल्यार अनम्यूट करून सांगिता आनी कोण आनी तांगेल नाव सांगा कोणे गोत उरल्यार अनम्यूट करून सांगोयता षडगोस्वामी मैं वय माताजी करेक्ट भारतीबाई माताजी वय सांगाची मोबाईल नो नथिंग पुरा नाव सांगता असं प्रभुजी सांगावा वय सांगात माता शिल्पा हेगडे माताजी सांगायची रूप गोस्वामी सनातन जीव गोस्वामी वय रघुनाथ भट्ट गोस्वामी वय आणि दोन उरले गोपाल भट्ट गोस्वामी त्या एक असं आणि लास्ट एक अनेक दास गोस्वामी think it is रघुनाथ हा वय रघुनाथ दास गोस्वामी रघुनाथ अनेक चांगलं अनेक हांव मिस केली आणि एक ऐकलच नाशिल्लें ती सांगलं रघुनाथ दास गोस्वामी, गोपाल भट्ट गोस्वामी, रघुनाथ भट्ट गोस्वामी, रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी. येस करेक्ट भारतीबाई माताजी हरी बोल आमकां कीर्तना क्लासांत सांगून दिला तशी हा हरी बोल माताजी त्याची एक ऍडव्हान्टेज तुम्ही आता कीर्तन क्लास वचून तुम्ही पुरे आता शास्त्र ज्ञान तुम्ही पाळून घेता शिल्पा हेगडे माताजी भारतीबाई माताजी आणि जयंती नाईक माताजी वरका सांगिल्ले हांगा तिना लोकांक हरी बोल व्हेरी करेक्ट आन्सर सर 6 गोस्वामीज ऑफ वृंदावन हांगेले आमगेले जीएसबी आमगे सारस्वत ब्राह्मण कम्युनिटींतल्यान 3 आसा चंतू श्री रूप गोस्वामी श्री सनातन गोस्वामी आणि तांगेले भावल सुपुत्र श्री जीव गोस्वामी सो हांनी आमगेले संप्रदाय ब्रह्म माधव गौडी संप्रदायात एक मस्त अपूर्व हांगेले कॉन्ट्रिब्युशन आसा हांगेले 6 गोस्वामी ऑफ वृंदावन तांगेले एक मस्त हेवी रेस्पॉन्सिबिलिटी आशिल्ले कोणे तरी सांगू तांकां चैतन्य महाप्रभून हांकां कसने ड्युटी दिल्ले तांकां कसने तांगेले रेस्पॉन्सिबिलिटी कसं आशिल्ली म्हणून सांगू कोणे तरी कोणे सांगू अनम्यूट करून सांगायचे प्लीज कोणे सांगा सिनियर ड्युटीज अनवरे सांगू हरे कृष्णा प्रभुजी हांव सांगची वा हा सांगा माताजी हांकां कसं सांगलें म्हळ्यार तुम्ही ते लुप्त जावन आशिल्ले वृंदावनाचे कृष्णाले लिला स्थल तुम्ही ह्या अपास संशोधन करता सकणाक सांगता आणि तुम्ही वृंदावनात टेम्पल कन्स्ट्रक्शन करता आणि तिनीचे तुम्ही ग्रंथ बरोवका आणि चारीचे तुम्ही आयिल्ले भक्तांक आनी सगळ्या डिवोटी केअर घेवका तांकां म्हणून चैतन्य महाप्रभून सांगले मस्त मस्त धन्यवाद माताजी म्हाका बहुत नाशिल्लें तितलें बरें बट तुम्ही एक्सप्लेन केलें चेत कारण बेसिकली प्रायमरली तांकां एक्चुअली तांगेल टायमार श्री चैतन्य महाप्रभून बरी 8 श्लोक मात्र बरयले तांगेल जिवनावधींत शिक्षाष्टकम मात्र बट तांगेले टिचिंग्स थ्रू 6 गोस्वामीज ऑफ वृंदावन हांकां वृंदावनाक धाडून वते वृंदावनांत लुप्त जालेले पुरे प्रदेश आमी आतां पळयतात हे लिलास्थली कृष्णाले हे आसा हांनी पुरे ते फॉरेस्ट वचून ते पुरे लुप्त जाल्ले एरियाज तांणी डिस्कवर करून तांणी थंय मंदिर बांदल्या इवन आमी पळयतात मस्त राधा गोविंद मंदिर राधा दामोदर मंदिर
राधा रमण मंदिर पुरे तांगेले 6 गोस्वामीज ऑफ वृंदावन तांणी एक डिटीज तांगेले पूजे करताशिल्ले आनी तांणी आमगेल तांगेल टेम्पल्स आमी वृंदावनान पळयता मस्त मस्त अद्भुत जावन आशिल्ले टेम्पल्स राधा मदर मोहन टेम्पल मस्त भारी चंद आसात तांगेल टेम्पल्स ते वचून वृंदावनाक कोणा तरी टाइम मेळ्ळ्यार तांणी वचून तांणी स्थानाक वचून विजिट करता आनी डिवोटीजा बरशी तांणी थंय असोसिएशन घेवका सो व्हेरी ब्युटिफुल टेम्पल्स वृंदावनान तांणी बांदला आनी मस्त आताच्या भक्तांनी दामोदर मंथान तो यात्रा करता युजली कार्तिक महिन्यान तो वृंदावनाक तांगेले हे षड गोस्वामीले आशीर्वाद आमगेल केन्ना उरका म्हणून मागून येता आता नेक्स्ट आमी भजन आयकुच्या वतेसाची सौम्या आणि अपूर्वा हरे कृष्ण हरे कृष्ण आज आम्ही भक्ती विनोद ठाकूर तांगेले मम मन मंदिरे भजन मम मन मंदिरे राहनिशी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी मम मन मंदिरे राहनिशी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी भक्ति प्रीति मल चंदन भक्ति प्रीति मल चंदन तुमी नियो ही नियो चित्त नंदन तुमी नियो ही नियो चित्त नंदन जीवन मरण तव पूजा निवेदन जीवन मरण तव पूजा निवेदन सुंदर है मनहारी सुंदर है मनहारी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी मम मन मंदिरे राहनिशी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी यसो नंद कुमार यसो नंद कुमार हबे प्रेम प्रदीपे आरती तोमार हबे प्रेम प्रदीपे आरती तोमार नयन जमुना जारे आनी बार नयन जमुना जारे आनी बार तुम्हारा विराहे गिरिधारी तुम्हारा विराहे गिरिधारी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी मम मन मंदिरे राहनिशी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी बंधन गाने तव भजु जीवन बंधन गाने तव भजु जीवन कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी मम मन मंदिरे राहनिशी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी हरे कृष्ण हरे कृष्ण मस्त धन्यवाद भजन सांगून दिल्याक आमकां अंतू श्रीला भक्ती विनोद ठाकूर आणि आमगेले हृदयाचे मंदिरांतू कृष्णाक आमगेले मंदिराचे
हृदय आमगेल हृदय आशिल मंदिरांत तांगे कृष्णा कशे आम्ही बांधून घेऊ का म्हणून आम्ही आमगेल हृदयांत इन्वाइट करका कृष्णा कशी म्हणजे भक्तिविनोद ठाकूर मस्त चंद करना ह्या भजनान सांगून इतिहासाची मस्त मस्त धन्यवाद. नेक्स्ट भजन श्रीमती ज्योती किणी माताजी तांगेले ताजेकिंत पहिले आमगे नेक्स्ट पिक्चर आखोवचे आमगे नेक्स्ट पिक्चर है आणि कोण म्हणून आमका कोणा तरी अनम्यूट करून सांगू येतं कोणाक गोतुरल्यार ताने अनम्यूट करून सांगेल लोक दुसरे लोक अवकाश देऊ का कोणा तरी गोतुसल्यार ताने सांगू येतं अनम्यूट करून सांगू येतं. पंचतत्वात कुणी एक गोष्ट अन्य नव्हतांनी पंचतत्व नाही माताजी तांगेलकिंत नेक्स्ट स्टेप आणि कोणीतरी ट्राय करतावे हंगेल भजन मस्त पॉप्युलर आमगेले गौडीय वैष्णव कम्युनिटींतू एक आमगेल भक्तिविनोद ठाकूर भजन आणि नेक्स्ट हंगेले नरोत्तम दास ठाकूर. यस प्रभुजी. हरे कृष्ण माधव चरण प्रभुजी आन्सर सांगला श्री नरोत्तम दास ठाकूर आणि व्हेरी पॉप्युलर आमगेले भजनांतू हंगेल वरे आम्ही भजन संध्या केला असा हंगेल वरे मस्त मस्त चंद भजन आम्ही ऐकलं असा लास्ट टाइम प्रभुजी हंगेल जीवनाकिंत पहिले श्री चैतन्य महाप्रभून तांगेल एक लीला चलच त्या सांगता वेसा आमचे पद्मा रिवर म्हणून असते पद्मा रिवर आणतो सर्व चैतन्य महाप्रभू तांगेल ते असोसिएट घेऊन गेलेले आणि ते स्नान झाल्यानंतर त्यांनी नरोत्तम नरोत्तम म्हणून ओदरच्या सुरू करताची त्यांना ಒಟ್ಟು भक्त सांगताचे नरोत्तम म्हणून आमगेले भक्त आला कोणी ना आम्ही त्यांना ऐकल नाची नरोत्तम कोण म्हणून विचारते त्यांना थईचे ते तांगेल गावात बोर्ड टाकून सांगता हांगाची लागी गाव आणतो त्या गावा नाव म्हाका लक्षात नाही त्या गावांतू नरोत्तम म्हणत मगेले शुद्ध भक्त येवचे आसा आणि ते पद्मा रिवराक बी तांणी सांगताची नरोत्तम हांगा येतालो आणि ताका मगेले प्रेम दिवका तुवें त्यांना पद्मा रिवर सांगता म्हाका होच नरोत्तम म्हणून म्हाका कशें कळटाले मस्त लोक येता हांगा तेन्ना ते नरोत्तम हांगा स्नान करचे येताले तेन्ना तुगेले ते तुका आनंद हे जाताले हांगा तूं न्हांवच्या येता तेन्ना तुका कळटाले होच नरोत्तम ते सांगिल्लें डिटेल नाम मागूत ना म्हाका. मस्त धन्यवाद प्रभुजी चंदकरन एक्सप्लेन केलं तुम्ही ह्या पिक्चरांत आशिल्ले आमगेले वन ऑफ द आचार्यस ऑफ गौडीय वैष्णव संप्रदाय श्री नरोत्तम दास ठाकूर तांगेले व्हेरी ब्युटिफुल इमेज आणि तांगे तशीच मस्त मस्त चंद भजन सांगून दिले आणि आम्ही लास्ट टाइम वरे हे वैष्णव भजनांत आमगेल वरे भजन संध्या केला आशिल्ले सो व्हेरी ब्युटिफुल पास्ट टाइम हंगेल श्री नरोत्तम दास ठाकूर आणि श्री चैतन्य महाप्रभू हंगेल जन्माकिंत पहिले तांणी हंगेल जन्म प्रेडिक्ट करंगेनो तांगेल खातीर कृष्ण प्रेम पद्मा रिवर अंतू तांणी सोड गेले होता तांगेल सपनांत कडे तांणी सांज सपनांत तांकां नित्यानंद प्रभू हंगेन तांकां सांगता की तुम्ही अशेष करता म्हणून सो मस्त चंदकन प्रभुजी नाम सांगून दिले धन्यवाद. माधव चरण प्रभुजी का हरी बोल तांकां आता मी नेक्स्ट भजनाक वचया आणि लोकनाथ महाराजाला एकच शिष्य ते ओके चैतन्य महाप्रभून स्पेशल सांगितले लोकनाथ महाराजांना तांकां दीक्षा दिवं का तुम्ही त्यांनी कोणाक दीक्षा दिली नाशिल्ली. ओके प्रभुजी मस्त लोकनाथ गोस्वामी ओके प्रभुजी थँक्यू व्हेरी मच. नेक्स्ट आम्ही ज्योती किणी माताजी तुम्ही रेडी असावे. हरे कृष्ण प्रभु. हरे कृष्ण माताजी स्टार्ट करो. हरि बोलो भाई रे हरि नाम आनियाचे गौरांग निताई रे हरि बोलो भाई रे हरि नाम आनियाचे गौरांग निताई रे
मोदेर दुख देखे रे, मोदेर दुख देखे रे, मोदेर दुख देखे रे, हरि नाम आनिया छे गौरांग निताई रे, हरि नाम विना जीवेर अन्य धन नाई रे, हरि नाम शुद्ध हलो जगाई मधाई रे, बड़ो पापी छिलो रे, बड़ो पापी छिलो रे, बड़ो पापी छिलो रे, हरि नाम शुद्ध हलो जगाई मधाई रे, हरि बोलो हरि बोलो भाई रे, हरि नाम आनिया छे गौरांग निताई रे, मिछे माया बद्ध होए जीवन कटाई रे, मिछे माया बद्ध होए जीवन कटाई रे, आमी आमार बोले रे, आमी आमार बोले रे, आमी आमार बोले रे, मिछे माया बद्ध होए जीवन कटाई रे, आशा वशे घुरे घुरे आर कथा जाए रे, आशार शेष नाई रे, आशार शेष नाई रे, आशार शेष नाई रे, आशा बशे घुरे घुरे यार कथा नाई रे, जाई रे, हरि बोलो हरि बोलो भाई रे, हरि नाम आनिया छे गौरांग निताई रे, हरि बोले देव भाई आशार मुखे चाई रे, निराशा तो सुखा रे, निराशा तो सुख रे, निराशा तो सुख रे, हरि बोलो देव भाई आशार मुखे चाई रे, भोग मोक्ष वांछा छाड़ी, भोग मोक्ष वांछा छाड़ी, भोग मोक्ष वांछा छाड़ी, हरि नाम गाई रे, शुद्ध सत्व होए रे, शुद्ध सत्व होए रे, शुद्ध सत्व होए रे, भोग मोक्ष वांछा छाड़ी, हरि नाम गाई रे, हरि बोलो हरि बोलो भाई रे, हरि नाम आनिया छे गौरांग निताई रे, नाचे जो नामेर गुणे ओ सब फल पाई रे, तुच्छ फले प्रयास छेड़े रे, तुच्छ फले प्रयास छेड़े रे, तुच्छ फले प्रयास छेड़े रे, नाचे जो नामेर गुणे ओ सब फल पाई रे, विनोद बोले जाय लोए नामेर बलाई रे, नामेर बलाई छेड़े रे, नामेर बलाई छेड़े रे, नामेर बलाई छेड़े रे, विनोद बोले जार लोए नामेर बलाई रे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरि बोलो हरि बोलो भाई रे, हरि नाम
आनियाचे गौरांग निताई रे. हरे कृष्ण. कृष्ण माताजी मस्त मस्त धन्यवाद आमका भजन सांगून दिलं हाचे अर्थ एक 2 मिनिटा भितर सांगून दिता आमका 1 मिनिटा भितर शॉर्ट डिस्क्रिप्शन जशी प्रिपेअर करनी प्रभुजी पण त्याच्या मारी चांड नेम्स ऑफ हरी मैं हरी नाव घ्यायची या हरिनाम आमगेल कधी कोण घेऊन आयली गौरांग महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू आमगेल दुःख आणि पळून त्यांनी हरिनाम आमगेल कधी घेऊन आयली ती एक्सेप्ट फॉर द होली नेम देर इज नो अदर ट्रेजर हरिनाम हेच धन असत त्याच्याशिवाय बिंगट असले आमगेला धन ना. By the influence of holy name, even Jagai and Madhai became pure. जगाई आणि मधाई तांगेल इथले पापी जन कोणी ना तानी कर नतील पाप ना अशी जगाई मधाई सुद्धा हरिनाम घेऊन शुद्ध झाली ती. I pass my life uselessly bound by Maya, always saying I and mine. सतत विचार करता आशिल्लो हा वणी मेगेला ह्या सोना विंगड खंयचे विचार करनी आणि मेगेल भौतिक इच्छा कंट्रोल करू जाल्यार केवळ हरिनामा निमित्ती. ओ ब्रदर्स हे बांधवांनो प्लीज चॅन्ट द नेम ऑफ हरी. तुम्ही हरील नाव घ्या. While looking directly in the face of material desire, freedom from mundane hankerings in the platform of actual happiness, giving up all desires for mundane enjoyment and liberation, I chant the holy names of the Supreme Lord, having become pure and situated in transcendence. मैं फुडे हाव आणि मेगेल ह्या मात्र विचार करता आशिल्लो या भौतिक इच्छे मागशे हांव धांवता आशिल्लो पण आता हरिनाम घेऊन आता हांव मेगेल फुरा सेन्सेस हांव कंट्रोल करू जाल्ल्या म्हणून तुम्ही हरिनाम घ्या ती म्हणून त्यांनी सांगता आसची. आणि I dance in ecstasy due to the power and divine qualities of holy name, and thus I obtain all these results. या हरिनामा निमित्तीची म्हाका हे साध्य करू जालें. Having given up all the endeavors for insignificant material results, Bhakti Vinod says, I conquer all the impediments to the pure chanting of the holy name, having given up all offenses to the holy name. हरिनामा निमित्तीची म्हाका आजी शुद्ध हरिनाम जप करच्या आमकां सगळ्यांक गोत आसा या प्लॅटफॉर्मार आमी सत्संग सगळ्यांनी अटेंड केलेलो आसा की हरिनाम चॅन्टिंगान तू 2 प्रकारात चॅन्टिंग जाता. एक असं शुद्ध जप, एक असं अपराधयुक्त जप. 10 ऑफेन्सेस मध्ये 10 अपराध असत ती हरिनाम आम्ही घेताना वी हॅव टू बी केअरफुल. आम्ही त्याचे दक्ष असू का पण शुद्ध जप जावचे भारी कष्ट आसा आमगेल्यान प्रत्येकला ते अनुभव आसा. ते 10 जे ऑफेन्सेस आसा ते आता हांव रीड करना पण त्या पुरा ऑफेन्सलेस चॅन्टिंग मेगेल जाता आसा कारण हांव या हरील नाव घेतील निमित्ती आणि पुरा मेगेल भौतिक इच्छा निवारण जालेल निमित्ती आता हांव शुद्ध जावन ऑफेन्सलेस जावन या चॅन्टिंग करू साध्य स्मेजान म्हणून भक्ती विनोद सांगता आसाची की तुम्ही सकडे हरी नाम घ्या. हरे कृष्ण प्रभू. हरे कृष्ण माताजी मस्त धन्यवाद. तुमको ऑन द स्पॉट ट्रान्सलेशन करच्याक सांगले मस्त मस्त धन्यवाद. तुम्ही मस्त भावपूर्ण जाऊन आमके भजन आणि त्याचे मिनिंग वरे सांगून दिल तुम्ही मस्त मस्त धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभू. नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट पिक्चर क्विज. सो हानी कोण म्हण आमक सांगका कोणे तरी गोतुरल्यार अनम्यूट करगेन सांगोयत. जस्ट अ ट्राई. हरिदास ठाकूर वय माताजी करेक्ट. शिल्पा हेगडे माताजीन सांगितले स्वतःनी डेली कितले राउंड्स जप करता आशिल्ले म्हणून सांगोयत. 21 or 22. 22. I think 22 182 142 per day hours something like that. ओके. हेमा पै माताजीन कसं सांगले आन्सर कस 142 की 182 अशी आशिल्ले जप म्हाका वय माता माळा क्लोज असा.
आणि कोणातरी आन्सर सांगू कोणातरी सांगू 192 राउंड पूर्ण. येस day. प्रभुजी. येस, माधव चरण प्रभुजी सांगला आन्सर. 192 राउंड्स ऑफ जपा एव्हरी डे. सो 3 लाख नेम्स त्यांनी चॅन्ट करत आशिल्ले. आमगेले गौडीय वैष्णव संप्रदायांतून नामाचार्य म्हणून संताची श्री हरिदास ठाकूर तांगेले नाव सांगून आम्ही सकाळी जप केल्यार आमगे आमकोरे तितले जप करचे शक्य येता म्हणून सिनियर ड्युटीचा आनी सांगचे सर. तांणी तांतू तीन पार्ट आशिल्ले. 64 राउंड तांणी लावडली करत आशिल्ले. 64 राउंड तांणी एकदम माइल्ड आवाजान करत आशिल्ले आनी थोडे मनांत करत आशिल्ले 64 राउंड. ओके अशें सांगितलें. ओके, थँक्यू प्रभुजी. नेक्स्ट मथुरा माता देवकी माताजी त्यांनी भजन संचय त्याची. हरे कृष्णा. माताजी सांगत. अंतु भक्ती विनोद ठाकूर कृष्णाक सांगता तुगेले वृंदावनाचे पुरा राधा कुंड आणि गोवर्धन पर्वत आणि यमुनाचे तीर, कुसुम सरोवर, मानस गंगा आणि कालिंदी धू जावन आशिल्ली यमुना आणि वंशीभट गोकुल धीरस मीर मागीर वृंदावनाचे रूख, वृंदावनाचे बळ्ळी ते पुरा म्हाका तुगेल उडगास दिता. वृंदावनाचे जिंके, वृंदावनाचे मले पर्वत पुनायल थंड वारे, वृंदावनाचे नविलू, वृंदावनाचे बंबल बीस, कृष्णा तुगेल फ्लूट आणि ते म्हशीचे शिंग आणि वृंदावना आशिल्ले गायचे प्रिंट हे पूर आणि डार्क क्लाउड्स आणि शंकू करताल हे पूर म्हाका तुगेल उडगास दिता कृष्णा. म्हाका वृंदावन सोडून वचपाक मन ना म्हणून भक्तिविनोद ठाकूर हे पदांत सांगता. राधा कुंड तट कुंज कुटीर, राधा कुंड तट कुंज कुटीर, गोवर्धन पर्वत जमुना तीर, गोवर्धन पर्वत जमुना तीर, राधा कुंड तट कुंज कुटीर, कुसुम सरोवर, मानस गंगा, कालिंद नंदिनी विपुल तरंगा, कुसुम सरोवर, मानस गंगा, कालिंद नंदिनी विपुल तरंगा, वंशीवट गोकुल धीर समीरा, वंशीवट गोकुल धीर समीरा, वृंदावन तरु लतिका बनीरा, वृंदावन तरु लतिका बनीरा, राधा कुंड तट कुंज कुटीरा, खग मृग कूला मलय बतासा, मयूर भ्रमरा मुरली विलास, खग मृग कूला मलय बतासा, मयूर भ्रमरा मुरली विलासा, वेणु श्रृंग पाद चिन्ह मेघमाला, वेणु श्रृंग पाद चिन्ह मेघमाला, वसंत शशांक शंख करताला, वसंत शशांक शंख करताला,
राधा कुंड तट कुंज कुटीरा युगल विलासे अनुकूल जानी लीला विलासे उदीपक मानी युगल विलासे अनुकूल जानी लीला विलासे उदीपक मानी ये सब छोड़ो तो कहीं नहीं जाऊं ये सब छोड़ो तो कहीं नहीं जाऊं ये सब छोड़ तो परण हराओ ये सब छोड़ो तो परण हराओ राधा कुंड तट कुंज कुटीरा भक्ति विनोदा कोहे सुन काना तुवयुदि पाक हमारा फराना राधे हे राधे हे राधे हे भक्ति विनोदा कोई सुन काना तुव उपिदा का हमारा पराणा राधा कुंड तट कुंज कुटीर गोवर्धन पर्वत जमुना तीर राधा कुंड तट कुंज कुटीर राधा कुंड तट कुंज कुटीर। भक्ति विनोद ठाकुर की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्रील गुरुदेव की जय। हरे कृष्ण माताजी, मस्त चंद करून मस्त मधुर भावान तुम्ही हे भजन सांगून दिले, हा अर्थ वरे तुम्ही सांगून दिले पहिले, मस्त मस्त धन्यवाद तुमका। आईचे सेशन अंत तुम्ही आमका मस्त चंद करून वैष्णव भजन सांगून दिले। नेक्स्ट सूरज माधव प्रभूची ताने आम भजन सांगचे तसची ताजीकिंत पहिले लास्ट बट वन क्वेश्चन पोस्टर क्विज आणि कोण आणि हांगेल नाव आणि एक व्हेरी फेमस पास्ट टाइम जालेला आशिल्ले अजून पासून एक देवस्थान आसा हांगेले बघे कोणे तरी गोत असल्यार अनम्यूट करून सांगू येता, कोणे तरी सांग नाशिल्ले मुखार येता फर्स्ट कोणा तरी सांगचे कोणे सांगितलं अनम्यूट करून सांगू येता। साक्षी गोपाल फर्स्ट टाइम आणि कोण म्हण फर्स्ट आयडेंटिफाय करता माताजी आणि कोणीतरी ट्राय करता कोणाक तरी ट्राय करचे असल्यार सांगू येता। मेगेल्या कान मथुरा माताजी रेडी आसत आणि आन्सर तुला पळयल्यार तशी दिसते आसा। कोणीतरी ट्राय करता आणि कोणीतरी व्हेरी फेमस पास्ट टाइम हे जाल्ले आमगेले गौडीय वैष्णवाचे चैतन्य महाप्रभू सांगचे प्रकार गौडीय वैष्णवाचे सीड हांगतुल्यान स्टार्ट जाल्ले म्हणून सांगताची। कोणीतरी सांगचे रेडी आसा? हरे कृष्णा माधवेंद्र पुरी प्रभुजी। हाँ यस माताजी, डॉक्टर कामाक्षी माताजीन सांगले हे कंचे पास्ट टाइम म्हणून सांगताचे। क्षीरचोर गोपीनाथ तवे प्रभुजी। यस माताजी, वेरी नाइस। कंचे प्लेस आन चलले प्लेस एक्झॅक्टली ओढून असना प्रभुजी। ओके ओके ओके, थैंक यू माताजी। हरी बोल। यस प्रभुजी। रेमुना वय प्रभुजी, सूरज माधव प्रभुजी सांगिल करेक्ट। रेमुण अंतु वरिस अंतु पास्ट टाइम जाल्ले की देवान तागेल भक्ता खातीर खीर वरे चोर घेवन तागेल
तांगेल डिटीज आमाक्षी दवरून घेतल्याकडे तांणी एक सपनांत तांगे पुजारीक सपनांत येवन गेल तांणी सांगले की म्हळ्यार आमगेले एक भक्त आसा माधवेंद्र पुरी तांकां व्हरून हें दी म्हण सांगताची तांणी एक्चुअली ते हे केल्ले उरना म्हळ्यार तांणी जस्ट अशी पळयलें उरता की म्हळ्यार हे खीर इतले हे आसा टेस्टी उरताले म्हण तांणी कशी थॉट प्रोसेस मात्र आयिल मात्र बट ते थॉटा खातीर तांणी तातूंतल्यान वचून वसोरताची तांणी एक्चुअली हे खीर कशी उरताले म्हण हांव अरे मेगेल डिटी श्रीनाथजी तांणी चोडवे म्हण श्रीनाथजी कंचिटी गोपाल गोपाल डिटीजाक चोडवे थँक्यू माताजी गोपाल डिटीजाक तांणी वरे स्वीट रायस अशी खीर करका म्हण तांकां इच्छा आशिल्लें सो तांणी ते एक पास्ट टायम वेरी ब्युटिफूल पास्ट टायम आमगेले श्रीपाद माधवेंद्र पुरी जिले की तांणी स्वयं भगवानान तांगेल खातीर एक खीर चोरी केल्ले हे पास्ट टायम रेमोनान जाल्ले थँक्यू वेरी मच सुरत माधव प्रभु आनी डॉक्टर कामाक्षी माताजी करेक्टली आयडेंटिफाय द पास्ट टायम एंड द आचार्य at next time का भजन हिज ग्रेस सुरत माधव प्रभुजी सांगचे त्याची प्रभुजी ओवर टू हरे कृष्णा प्रणाम उदिनो अरुण पूरब भागे बीजमणि गौरा आमनि जागे उदिलो अरुण पूरब भागे बीजमणि गौरा आमनि जागे भक्त समूह लोइया साते किला नगर ब्राजे छतय छतय बजल खोल घन घन ताहि झंझीर रो प्रेम ढल ढल सुनार अंग चरणी नुपुर बाजे मुकुंद माधव यादव हरि बोले न बोलो रे वदन भोरी नीचे निद बसे गेलो रे राती दिवस शरीर साजे ए मन दुर्लभ मानव देहो पाइया की कोरी भावना के हो ए बिना बजिले यशोद सुत चरण पुरी बिलाजे उदित तपन होइलो अस्त बिना गेले बोलो होइब व्यस्त तबे कि न हो अब तबे कि नो इब आलस हो न भजे हृदय राजे जीवन अनित्य जन हसा काहे नाना विध विपद भार नमाश्रय करी जतन तुमी ताकह आपन काजे नमाश्रय करी जतन तुमी ताकह आपन काजे जीवेर कल्याण साधना काम जगत आशिये मधुर नाम जीवेर कल्याण साधना काम जगत आशिये मधुर नाम अविद्या तिमिर तपन रूपे हृदय गगने विराजे अविद्या तिमिर तपन रूपे हृदय गगन विराजे कृष्ण नाम शुद्ध कोरिया पान जुराओ भक्ति विनोद प्राण कृष्ण नाम शुद्ध कोरिया पान जुराओ भक्ति विनोद प्राण नाम बिना किछु नहीं को आर 14 भुवन मांगे नाम बिना किछु
Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Jaya Bhakti Vinod Thakur, Jaya Bhakti Vinod Thakur, Jaya Bhakti Vinod Thakur, Jaya Bhakti Vinod Thakur, Jaya Prabhupada, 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 Jaya Prabhupada, Nitai Gaura Hari Bol, Hari Bol, Hari Bol, Nitai Gaura Hari Bol. श्री हरिनाम संकीर्तन की जय, श्री भक्तिनाथ ठाकुर की जय. हरे कृष्णा, दंडवत प्रणाम. थँक्यू. हरे कृष्ण, दंडवत प्रणाम प्रभूजी. मस्ती चंद करून तुम्ही आमका भजन सांगून दिले आजी, आणि आमका डेली आमच्या व्हॉट्सअप ग्रुप चेक केल्यार आम्ही सकाळी सकाळी आमका एव्हरी मॉर्निंग विथ श्रीला प्रभुपादाची ऑडिओ पठित उरताची. थँक्यू व्हेरी मच प्रभूजी, तुम्ही आज येऊन या भजन संध्यांतू व्हेरी ब्युटिफुल भजन सांगून दिला आमका. मस्त मस्त धन्यवाद. नेक्स्ट भजन आमगेला लास्ट आमगेला सेशनाचे लास्ट भजन आजी. ताचेकिंत पहिले आमगेले आयचे पोस्टर क्विज लास्ट पिक्चर. पर एक 1 जुलाई का कसन मस्त एक वेरी स्पेशल डे फॉर एवरीबडी. सो ऑल ओवर द वर्ल्ड वेरी फेमस इवेंट ಒಟ್ಟು लोक ಗೊತ್ತಸ್ मना करून घेते असा. हे पिक्चर आयडेंटिफाय करताची ताजी बरशी फर्स्ट ऑफ ऑल पिक्चर आयडेंटिफाय केला म्हणून मना करून घेते असा. नेक्स्ट हे पिक्चराचे बघे हे 3 रथात नाव आणि हे 3 रथांतू खंच कलराचे रथ कोण बसता म्हणून सांगता. कोणा सांगू येतं? ओपन फॉर ऑल क्वेश्चन. लास्ट क्वेश्चन ऑफ द डे. प्रभूजी सांगू हा सांगा माताजी. नाही ट्राय करता जगन्नाथ रथयात्रा ओरिसाचे भुवनेश्वर जगन्नाथ बलभद्र आणि सुभद्रा माताजी तेंगेल रथ. फर्स्ट जगन्नाथाचे, मागीर बलभद्राचे, मागीर सुभद्रा लास्ट. मदेन तुला ते बलभद्राचे काळे कलराचे. फर्स्ट वय फर्स्ट ते जगन्नाथाचे बलराम आणि मागीर सुभद्राचे. नाही हांव रथयात्रा पळयली तेन्ना अशें चिंतलें बॉम्बेन तू म्हाका हॅड टू सिक्वेन्स गोतना. आय एम सॉरी, हांव अशीच सांगलें. म्हाका बरें कन्फ्यूज जाता. कोणाचे सिनियर ड्युटी जाल्यार हेल्प घेवपाक कोणातरी यस यस प्रभूजी आय एम म्हाका सॉरी. बरें बेगीन कन्फ्यूज जाता. हे रथाचे 3 रथाचे नाव नाव म्हाका गोतना प्रभूजी. खंयच्या सिनियर ड्युटीजान सांगू येता अनम्यूट करणे. ಜಗನ್ನಾಥಲ ನಂದಿ ಘೋಷ, ಓಕೆ ಮಾತಾಜಿ. ಬಲದೇವಾಲ ತಾಲಧ್ವಜ, ಓಕೆ ಮಾತಾಜಿ. आणि सुभद्राला दर्पदलन. माताजी कन्फर्म करता देवदलन माताजी करेक्ट. कंच कलर माताजी सांगता कंच कलर ಅಂತ
कलर्स आइडेंटिफाई करतो है, रेड ग्रीन, रेड ब्लैक, रेड येलो. सखी चरण माता जी. రెడ్ ఎల్లో సుభద్రాల రెడ్ ఎల్లో సుభద్రాల रेड येलो. ओके हांव म्हळ्यार म्हाका एक बेगीन कन्फ्युजन आसा माता जी. सो कलराची बेगीन नाजाल्यार फॉर एवरीबडीज बेनिफीट हांव जस्ट सर्च करून पळयल्ले. सो कलर येलो आनी रेड जगन्नाथले. देन ताजे नाव नंदी घोष. तागे हाईट 44 feet and 2 inches. तांतू 16 wheels उरताची विथ अ डायमीटर ऑफ 6 feet. आणि बलदेवाले ना रथा नाव माताजीन सांगितलं म्हणजे तालध्वज 43 feet 3 inches 14 wheels उरताची. आणि ते ग्रीन आणि रेड कलर. आणि लास्ट सुभद्रा मैयाले देवदलना 43 feet 3 inches आणि तान 12 wheels उरताची. ते ब्लॅक आणि रेड इन कलर. सो हे जस्ट म्हाका बरें गोत नासलें, हांव जस्ट सर्च करून सांगिल्लें. सखी चरण माताजीन धन्यवाद आन्सर सांगिल्ल्याक. म्हळ्यार परा जगन्नाथ रथ यात्रा ऑल ओव्हर द वर्ल्ड आणि पुरींतू मस्त फेमस वर्ल्ड फेमस जगन्नाथ रथ यात्रा जाते आसा. सो ताजे खातीर एक स्पेशल फोटो है जगन्नाथ पुरीचे रथ यात्रा. प्रभुजी तवळचे फुडली पिक्चराचे सांगुयात की तुम परमिशन दिल्यारी. तवळ एक माधवेंद्र पुरी पिक्चर दाखयला तुम्ही. वय माताजी सांगा माताजी. वय त्या माधवेंद्र पुरीन वृंदावन विजिट करताना गोवर्धन पर्वत परिक्रमा करून तांणी गोविंद कुंडाला बसताची. तांणी गोविंद कुंडाला बैसून तांणी कृष्णाल पास्ट टाइम्स वेरी मेडिटेट करताना तांकां बुजार अशें हातान या केलें म्हणजे सॉफ्ट डाऊन टॅप केलें म्हणजे तांणी पळयतना कृष्ण कवहड बॉयशी जावन येवन तांकां त्या दुधाचे ते पात्र दिता. या त्या पिक्चर. ओके माताजी थँक यू फॉर क्लॅरिफिकेशन. पाच टाइम जाल्यार त्या पिक्चर गोविंद कुंडा लागी वृंदावनांत. ओके माताजी थँक यू वेरी मच फॉर द क्लॅरिफिकेशन. येस ओके हरे कृष्ण थँक यू प्रभु. थँक यू वेरी मच माताजी. सो आज आमगेले भजन संध्याचे लास्ट भजन इज ग्रेस माधव चरण प्रभुजी तांणी सांगका म्हणून विनंती करते सर. माधव चरण प्रभुजी तुम्ही ओव्हर टू यू. तू भाग मी येते. हरे कृष्णा. हा माताजी सांगेल बरोबर असते ऍक्च्युली ऐकत असतो आवाज. होय प्रभुजी होय करेक्ट क्लीन असं. हा हा हे गोपीनाथ भजन कल्याण कल्पतरुलान भक्तिविनोद ठाकूर मराठी श्रीला भक्तिविनोद ठाकूर तिथे. गोपीनाथ गोपीनाथ मम निवेदन शृणु मम निवेदन शृणु विषयी दुर्जन सदा कामरत विषयी दुर्जन सदा कामरत किचु नाही मोर गुण गोपीनाथ किचु नाही मोर गुण गोपीनाथ गोपीनाथ আমার ভরসা তুমি আমার ভরসা তুমি তোমার চরণে লইনু শরণ তোমার চরণে লইনু শরণ তোমার কিঙ্কর আমি তোমার কিঙ্কর আমি
मम निवेदन शृणु मम निवेदन शृणु गोपीनाथ गोपीनाथ केमो निशोधिभे मोरे केमो निशोधिभे मोरे ना जानी भक्ति कर्मे जडमाती ना जानी भक्ति कर्मे जडमाती पोरेची संसार घोरे पोरेची संसार घोरे मम निवेदन शृणु गोपीनाथ गोपीनाथ सकलितो मार माया सकलितो मार माया नाही मम बल ज्ञान सुनिर्मल नाही मम बल ज्ञान सुनिर्मल स्वाधीन नाही एकाया स्वाधीन नाही एकाया मम निवेदन शृणु गोपीनाथ गोपीनाथ नियत चरणे स्थाना नियत चरणे स्थाना मागे एपामार कांदिया कांदिया मागे एपामार कांदिया कांदिया करो हे करुणा दाना करो हे करुणा दाना मम निवेदन शृणु गोपीनाथ गोपीनाथ तुम्ही तो सकली पारो तुम्ही तो सकली पारो दुर्जने तारी ते तोमार शकती दुर्जने तारी ते तोमार शकती के आचे पापीर आरो के आचे पापीर आरो मम निवेदन शृणु गोपीनाथ गोपीनाथ तुम्ही कृपा पार पार तुम्ही कृपा पार पार जीवेर कारणे आसिया प्रपंचे जीवेर कारणे आसिया प्रपंचे लीला कैलो सुविस्तार लीला कैलो सुविस्तार मम निवेदन शृणु गोपीनाथ गोपीनाथ आम्ही की दोषे दोषी आम्ही की दोषे दोषी असुर सकल पाहिलो चरण असुर सकल पाहिलो चरण विनोद थाकिलो बोसी विनोद थाकिलो बोसी मम निवेदन शृणु मम निवेदन शृणु विषयी दुर्जन
सदा कामरत विषयी दुर्जन सदा कामरत किचु नाही मोर गुण गोपीनाथ किचु नाही मोर गुण गोपीनाथ गोपीनाथ मम निवेदना शृणु मम निवेदना शृणु। श्रील भक्तिविनोद ठाकुर की जय। धन्यवाद प्रभुजी. हिज ग्रेस माधव चरण प्रभुजी, मस्त धन्यवाद तुमका. मस्त भावपूर्ण जाऊन छंद जाऊन हे भजन हे गोपीनाथ आमकां सांगून दिले. तशेंच हांव हिज ग्रेस माधव चरण प्रभुजी आयचे भजन संध्याचे क्लोजिंग नोट सांगच्याक आमंत्रण दिते आसा. हरे कृष्ण प्रभू. हरे कृष्णा. आज सर्वांक भजन तो पार्टिसिपेट केलेले सर्वांक आणि ऐकूच्या बशील सर्वांक गेले अनंत अनंत धन्यवाद. कसला की मारी आमका हे गोस्वामी लोकांना आणि गुरु परंपरेनं आमका भरपूर काही दिलेलं असा. सांगिले आज आम्ही ऐकले प्रवीण प्रभून सांगिले त्यांनी गेले दिनचर्या कशी आशिल्ली, त्यांनी कशी त्यांनी सांगिले जीवन मुखार येवचे भक्तांक तरी उपयुक्त जावं म्हणून त्यांनी सांगेल पुरा जीवन भक्ती मार्गांतू लोकांक कशी त्यांनी भक्तीन मुखार वचची ताजे बद्दल त्यांनी पुस्तक बरे चांतू भजन बरे चांतू त्यांनी तांतू पुरा वेळ दिला असा. आणि भक्तिविनोद ठाकूरानं सांगेल कामाकिंत जास्ती त्यांनी भक्ती बद्दल त्यांनी जास्त टाइम दिला असा. ताजे खातीर त्यांनी सांगेल जॉब पण सोडच्या तयार आशिल्ले त्यांनी. आणि ब्रिटिश लोक तांकां सोडच्या तयार नाशिल्ले. त्यांनी इतले बुद्धिमान आशिल्ले म्हणून सांगेल घराचे गेट पर्यंत त्यांनी रेल्वे ट्रॅक करून दिले असता. तसला तांकां एक मिनिट पण तांकां सांगेल वेस्ट जावचे ना. त्यांनी बी तांकूच आशिल्ले भक्तिविनोद ठाकूर टायमाक कितली इम्पॉर्टन्स दिताची. आणि त्यांनी गेले घराकण पर्यंत त्यांनी रेल्वे ट्रॅक केल्ले आशिल्ले. आतापर्यंत ते ट्रॅक आमकां पळोवचे मेळटा. कोणी मायापुरा गेल्ले आसल्यार त्यांनी पळोवन येयले. ते घर बी आसा थंय. तशें तांगेले दिनचर्या आशिल्ले. आणि तसले हे संत लोकाले आम्ही तांगेल ते तिरोभाव आविर्भाव दिवस तांगेल उडगास काडका तांगेल भजन म्हणका आणि ताजे भजनाचे अर्थ समजून घेवचा प्रयास करता आमगेल जिवनांत हे करचा प्रयत्न करता. ताजेन आमकां स्वता तांगेल बर्शी आमगेले आदान प्रदान जाता. आम्ही तांगेल बर्शी कशी प्रभुपादाल पुस्तक आमी वाचताना आमी प्रभुपादार बर्शीची असोसिएट करताची तशीच तांगेल भजन म्हणताना तांगेल बद्दल उलयताना आमी एक्चुअली तांगेल बरोबर असोसिएट करताची. पण तांणी इनविजिबल आसाची पण आमी एक्चुअली तांगेल बरोबर असोसिएट करताची. आणि असल लोकाले असोसिएशन मारी गुत आसा. एक शुद्ध भक्ताला असं संघ केले की आमगेल भक्तींत आमी प्रगती करता शकताची. हरे कृष्ण. आज सर्वांनी पार्टिसिपेट केला अशीची हे आमगेल गुरुवाराचे थर्सडेचे भजन संध्यान ते सर्वांना पार्टिसिपेट करका. आता मुखार येवचे 30th जूनांतू चेरडूवाले भजन संधी आसा. तशीच आम्ही वेगवेगळे नरोत्तम दास ठाकूर जीव गोस्वामी हांगेले उठूची तिरोभाव आविर्भावात आम्ही भजन संध्या दवरताची. सर्वांनी ताका पार्टिसिपेट करता. हेव टू आमगेले भक्ती मार्गांतू इम्पॉर्टंट आसा. सर्वांक आमगेले धन्यवाद. आणि कसले हे असते मुखार प्रोग्रामाचे कसले प्रभुजी एक दोन अनाउन्समेंट्स करते आसा. मस्त धन्यवाद पुरे वैष्णव बांधवांका आज इतले वेळ पासून तुमगेले अमूल्य समय दिवन भजन संध्यांत पार्टिसिपेट करून पोस्टर क्विज पिक्चर क्विजांत बरे पार्टिसिपेट करून तुमगेले अमूल्य समय आमकां दिल्याक मस्त धन्यवाद. अशीच मुखार वरे आमकां प्रोत्साहन दिवका म्हणून हांव विनंती करता वट्टू बांधव लोकांक. आणि तसे एक दोन अनाउन्समेंट आसा आणि मस्त वेळ घेना एक 2 मिनिटां भितर सेशन एंड करया. मस्त लेट जाता आसा बट स्टील 2 मिनिट अनाउन्समेंट्स आसा. फाल्यां भक्ती रसामृत सिंधूचे
क्लास सेशन्स कंटिन्यू जाता हिज ग्रेस राधाकृष्ण रसारणा प्रभूजी त्यांनी घेतल्या आसाची तशी शुक्रवार भक्ती रसामृत सिंधूचे नेक्स्ट सेशन हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभू त्यांनी घेताची तशी थर्सडे प्रभूजीन सांगितले मणकेच्या चेडवांक भजन संधी आसा पुऱ्या लोकांना चेडवांक प्रोत्साहन करता म्हणून विचार घेतले आसा तशी ह्या शनिवारा हर ग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी त्यांनी आमगे डिमन्स इन वृंदावन सिरीसाचे नेक्स्ट सेशन घेतले आसाचे एस्टिमिशिंग द फॉरेस्ट फायर हे शनिवार 7:30 पुऱ्या लोकांना भाग घेवका म्हणून विनंती करता तशी आईचे सेशनाक तुमगेलो अमूल्य समय दिवन घेवन पार्टिसिपेट केले आणि आयकल्ले ओटू बांधवांक नमस्कार दंडवत प्रणाम तशी आईचे सेशन नरसिंह आरती सांगून आम्ही कन्क्लूड करूया हरे कृष्ण.